तुझ्या याला माझा पाठिंबा आहे. मी मुंबईत आहे आता. ओके बाबा, थँक्यू. उपोषणासारख्या जनहिताचा दृष्टिकोनातून केलेले उपोषण अतिशय जनतेच्या हिताचे आहे. त्याला न्याय मिळो आणि त्या तुझ्या उपोषणाला मी अयोध्या प्रसाद गावकर तुला पाठिंबा जाहीर करत आहे. धन्यवाद. या प्रचंड बिलाची भरमसाठ बिला येण्याचे प्रकार प्रचंड वाढत आहेत आणि लोक कमी करून घेतात. काहींचे कमी होत नसतील, पण मानसिक त्रास, आर्थिक त्रास महावितरण कडून लोकांना होत आहे. त्यामुळे जनतेला प्रचंड प्रमाणात त्रास होत आहे. लोकप्रतिनिधी कोणी लक्ष घालत नाहीत. तुझ्यासारख्या व्यक्तीने एका तू चॅनल चालवित असलेल्या संपादकाने घेतलेले उपोषण नक्कीच हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महाराष्ट्रातील महावितरण कंपनीला जाग आणण्यासारखे ठरवेल. धन्यवाद. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.